आता आपल्या शेतातील गहू, हरभरा, सोयाबीन काढणं सोपं झालंय। वाळवा तालुक्यामधील नेरळे गावातील गडाळे बंधू यांनी आधुनिक पद्धतीचं गहू काढणी मशीन खरेदी केलंय। हे मशीन एवढं अत्याधुनिक आहे की एका एकरातील गहू किमान 25 मिनिटात काढून पूर्ण होतो। या मशीनचे वैशिष्ट्य म्हणजे रानातील जमिनीचा तुडवा न होता आपले धान्य स्वच्छ पद्धतीने आपल्याला मिळत आहे। याबाबतची अधिक माहिती घेतली आमचे प्रतिनिधी शीतलकुमार शेटे यांनी। पाहूयात। नमस्ते, AV9 मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत। आज आपल्यासोबत नेरले गावचे गडाळे बंधू आहेत। त्यांनी गहू, भात, सोयाबीन, हरभरा हे पिकं काढण्याचं एक ॲडव्हान्स मशीन त्यांनी खरेदी केलेलं आहे। महाराष्ट्र हा तसा आपला शेतीपूरक राज्य आहे। महाराष्ट्रामध्ये आता नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, लोकही आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीनं शेती करत आहेत। तर त्यांनी आता हे ॲडव्हान्स मशीन घेतलं आहे। हे मशीन घेण्यामागचं कारण आणि मशीन हे कशा पद्धतीचं आहे त्याच्यावरून जाणून घेऊया। नमस्ते। नमस्ते। आपण जे आता हे मशीन घेतलं आहे ॲडव्हान्स, काय मशीनचं आहे नाव? प्रीत कंपनीचं मशीन आहे। हे आपण पंजाबवरून मागवलेलं आहे। आपण हे आता मशीन घेतलं आहे, पण मशीन नेमकं घेण्यामागचं कारण काय? घेण्यामागचं कारण म्हणजे कसं आहे माहिती का, आता आजकाल शेतकऱ्याचा त्रास होतो की बाबानो मजूर मिळत नाही। ते मजूर मिळालं तर बाबानो रेट जास्त राहतो मजुराचा। त्यासाठी आपण हे घेतलेलं आहे मशीन। ह्याच्यापासून आपण कमी खर्चात काढून आपण त्यांना गहू काढून, सोयाबीन काढून, गहू भात काढून असं सगळं आपण पिके त्यांना सर्व कमी पैशात काढून देतो आपण रेटमध्ये। तसं आता शेतकऱ्यांना हे 2-2, 3-3, 4-4 दिवस कामगारच्या पाठीमागं लागून हे गहू असू दे किंवा हरभरा असू दे, सोयाबीन काढायला लागतो। तर हे तसं तुमचं मशीन फायदेशीर आहे। मशीनमध्ये धान्य काढल्यानंतर लोकांची एक मानसिकता आहे ग्रामीण भागातल्या की कापलेलं मशीन आपल्या हाताने जे कापतो लोकांना म्हणजे माणसं लावून, तर ते मशीन खाताना किंवा ते आपलं ज्याला गहू काढला तर गव्हाची ज्यावेळेला चपाती असेल, पोळी असेल तर हे चवीला वेगळं आणि मशीनमध्ये काढल्यानंतर थोडं त्याला प्रॉब्लेम येतो। असं काही ते आहे का? असं काहीच नाही, कारण कसं असतं म्हणजे मशीन चालण्यावर राहतं बाबा, फुटवर नाही झाली पाहिजे, माल सगळा स्वच्छ निघाला पाहिजे। मी काढल्यानंतर ना पुन्हा जास्त शेतकऱ्यांना वाढवाय नाही लागला पाहिजे, असं स्वच्छ मग खाली माती येत नाही काय। ज्यावेळी मजूर कापते त्यावेळी माती पण येते त्यात, पण आपण ज्यावेळी कटिंग करतो त्यावेळी शेतकऱ्यांचा फायदा होतो बाबा, कुडी पडत नाही, माती येत नाही, लेबर कमी, एखाद एक तासाभरात तर सगळं एक रान कापून शेतकरी मोकळे होतात। 4 दिवस जिथं लागते तिथे एका दिवसातच काम होतंय, तयार होतंय। आता मशीन हे कशा पद्धतीचं आहे, म्हणजे मशीन कुठून गहू काढला जातो? याचा इथून फोडून काढला जातो। या आपण मशीन थोडी माहिती घेऊया। इथून कट होतो मशीन गहू, हां, आणि इथून आज जातो असं पाठीमागं। ओके, हां, इथून कट होतो, तिथून आज जातो, थ्रेशर होतो, म्हणजे गहू पॉलिश केला जातो। आतल्यात डबल थ्रेशर आहे मशीन। आतल्यात माल एका साईडला आणि भुसा एका साईडला जातो। माल सगळा 1 नंबर स्वच्छ इथं केला जातो। त्यानंतर ना इथं हा फॅन आहे, हा फॅन पूर्णपणे वार देतो त्याला, पूर्ण धान्य सगळं स्वच्छ करण्याचं काम करतो। इथून स्वच्छ केलेलं धान्य पुन्हा पलीकडल्यासाठून वरती जातं। ज्यावेळी हा फॅन ज्यावेळी वार देतं त्यावेळी त्यातून वरती माल टाकी धान्य इथं टाके, इथं धान्याच्या टाकीत माल साठतो सगळा, आणि जे लसणी असते म्हणजे बाबून वल्ला गहू असतो तो ह्या रिटर्नमधून वरती जाऊन डबल पॉलिश होतो। ते पॉलिश डबल होऊन पुन्हा तो डबल खाली येऊन पुन्हा फॅनला वार देऊन पुन्हा स्वच्छ येऊन पुन्हा आणि डबल माल वरती जातो, असं होतं। एकदम चांगल्या प्रतीचं धान्य आपल्या जवळ येतं। 1 नंबर, फक्त त्याच्यात काहीच अडचण नाही। 1 नंबर क्वालिटी धान्य निघणार, फुटं नाही, काय नाही, रानात काय शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही, असं टोटली सगळं 1 नंबर। मग आपल्याला किती म्हणजे आपण हे आता मशीन आणायचं म्हटलं किती आपल्याला क्षेत्र लागेल त्यावेळेला आपण घेऊन येऊ शकता? कसं असते म्हणजे सर्वसाधारण बाबून एक 10-12 किलोमीटरमध्ये गेलो, 1-2-3 एकर तरी असावं, पण कमीत कमी एक सरासरी 20 गुंठे तरी क्षेत्र असावं, म्हणजे आपण तिथं बाबून काय नाही आपण, आणि केवणाचे 20 गुंठे जरी असेल तरी आपण तिथं शेतकऱ्यांसाठी आपण जातो। कारण हे आपण कसं आहे, आपण एक शेतकरी आहे, आपण बघितलं, आपण गहू ही करत होतो आपण, पण त्यावेळी बघितलं आपण काय होतंय काय नाही। मग ती 10 गुंठे जरी असलं तर त्या शेतकऱ्यांना लेबर मिळत नाहीत, आणि 10 गुंठे शेतकऱ्यांना लेबर मिळतात पण मग ते रेट जास्त राहते त्यांचे। ते काढायचं, पुन्हा ते गोळा करायचं, ती तवंग लावायची, पुन्हा मशीन बोलवायची ती मळायला, ती शेतकऱ्यांना जास्त त्रास होतो। मग 10 गुंठे जरी असलं तर आपण ते शेतकऱ्यापाशी जाऊन त्यांचं काढून मळून एक अर्ध्या पाऊण त्यांना मोकळं करतो आपण। आपलं आता हे जे एखाद्या शेतकऱ्याचा आपण जर गहू काढला, हरभरा असेल तर त्याचा आपले रेट कसा ठरला आहे? आपण जास्त असं काही पैसे घेत नाही, म्हणजे जे काय असेल ते जमतेमध्येच घेतो आपण, जेणेकरून शेतकऱ्याचा बऱ्यापैकी प्रॉफिट राहावं। आपण तसं कॅल्क्युलेशन केलं आहे की बाबा लेबरला लागणार खर्च तुमच्या खर्चामध्ये तफावत आहे? हो, शेतकऱ्यांना त्यात फायदा होतो, कारण एक क्षेत्र कापायला कमीत कमी शेतकऱ्यांना एक 15 ते 20 मजूर लागतात। आज कमीत कमी 300 रुपये हजर आहे गहू कापण्यासाठी,
मग त्यांचं 6,000 रुपये होतात आणि पोत्याला सर्वसाधारण एकरी बावून एक 12-13 पोती गहू निघतो. चांगला गहू असेल तर एक 15 पोती गहू निघतो. तर 2 पायल्या मशीनवाला घेतो. ही सगळा हिशोब केला तर 8-9 हजार रुपये शेतकऱ्याला जातात. मग आपण त्यांना जमतेम खर्चात निम्म्या खर्चात आपण त्यांना गहू काढून देतो. काढून देत आहे. मग तसं आता आपण म्हणजे आता जर आपण तुमची लोकांपर्यंत तुमची आता मार्केटिंग स्वरूपात असू दे का तुम्ही आता लोकांच्या माहितीनुसार तुमच्या मशीनची माहिती झाली लोक आपल्याला बोलवत आहेत, तर ते आता तेवढं शक्य आहे का तुम्हाला की बाबा वाळवा तालुका असूमध्ये तुमचा शिराळा तालुका आहे, आता आसपासची भागातली गावं आहेत, तर तेवढं शक्य कव्हर होते का तुम्हाला? तेवढं कव्हर होतं कारण आपल्याकडे कसं आहे आपल्याकडे गाड्या नवीन खत 2 आहेत आपल्याकडे, त्यामुळे काय अडचण नाही, कव्हर होते सगळे आपल्याकडे. आपण कसं आहे आपण ज्या गावात आपण जाणार आहे त्या गावातून बाबून काय नेरल्यापासून काळामोड असेल किंवा मानकवाडी, महादेववाडी, रेटर धरण असेल, शिराळा असेल, आपण एक असं सगळ्यांचं काढत सगळ्यांना एक टाईम देतो आपण. बाबा तुमच्या त्या टायमिंगला गाडी येईल, तुमच्या त्या टायमिंगला गाडी येईल, असं सगळ्यांना टायमिंग देऊन शेवटच्या प्लॉट पतो त्या वेळी तिथं पत्र गाडी पोचते आपली. नळीनो तसं हे लोकांनी फायद्याच्या गोष्टी आहेत, कारण ह्या लोकांनी जर ह्या गोष्टीचा फायदा घेतला किंवा तर आपल्याला लेबर लागत नाहीत किंवा लोकांच्या पाठीमागं लागून त्यांना बोलवलं जाणं, त्याने आज येतो उद्या येतो असं करत त्याचा पिरियड पण निघून जातो काढणीचा. तर ह्यांचे गडाळे बंडून हे मोठी जे मशीन आणलेलं आहे तर मशीन सर्वांनी त्यांच्या ज्यांना शक्य आहे ज्यांचे गहू हरभरा गहू काय असेल तर त्यांनी त्यांना बोलावून त्यांच्या मशीनद्वारे एक आपण करू शकता.